ठाकरे शिवसेना पक्षाचे नेते अतुल रावराणे यांनी पहाटे श्री कुणकेश्वराचं दर्शन घेतलं। देशातील लोकशाही अबाधित राखण्यासाठी साऱ्यांना बळ दे असं साकडं घातलं। कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट कडून त्यांचं स्वागत करण्यात आलं। दर्शन घेतल्यानंतर श्री रावराणे यांचं कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट कडून शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला। दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीचं यावर्षी आम्ही दर्शन घेतलेलं आहे। कुणकेश्वर महादेवाला सर्वच जण जे भाविक येतात त्यांची खुशाली, त्यांची रखवाली आणि त्यांना सुख आणि समृद्धी दे। जे जे भाविक येतात त्या सर्वांना सुख आणि समृद्धी दे। त्याचबरोबर आदरणीय उद्धव साहेब असतील, आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब, आमचे महाविकास आघाडीचे आमचे नेते, महाराष्ट्राचे नेते, देशाचे नेते, जे 82 वर्षाचे आज तरुण नेते आहेत, ज्यांनी आपला नवीन पुन्हा पक्ष उभा केला आहे, ते आदरणीय शरद पवार साहेब, तसेच काँग्रेसच्या आदरणीय सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, या सर्वांनी जी लोकशाहीच्या रक्षणासाठी जो लढा उभा केला आहे, जो बाबासाहेबांची घटना अबाधित राखण्यासाठी जो लढा उभा केला आहे, त्या लढ्याला आम्हा सर्वांना यश दे। त्याचबरोबर या भागातून जे आमचे आदरणीय आमचे सर्वांचे नेते आदरणीय खासदार विनायकजी राऊत साहेब हे पुन्हा लोकसभेला उभे राहिलेले, तर त्या लोकसभेला मागच्या वेळेला ते 1.5 लाख मतांनी आले, यावेळेला कमीत कमी 2.5 लाख मतांनी त्यांना यश दे आणि या भागाचा विकास हा आमच्याकडनं होऊ दे। तसेच सर्वसामान्यांना जो न्याय द्यायचा आहे तो हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांना चांगल्या प्रकारे मिळावा अशी आम्हा सर्वांना ताकद दे। की आमचे नेते आदरणीय विनायकजी राऊत साहेब यांच्या कामासमोर, त्यांच्या जो या मतदारसंघामध्ये त्यांनी गावोगाव जी वाडी वस्त्यावरती जो विकास पोचवलेला आहे, गोरगरिबांच्या हाकेला उभं धावणारा विनायक म्हणून त्यांची जी ख्याती आहे, तसेच प्रत्येक क्षेत्रामधल्या प्रत्येकाला ते जवळून ओळखतात, नावानिशी ओळखतात। आजपर्यंत त्यांनी जी कामं केली त्यांच्यासमोर टिकणारा तो आमचा बिनजोड उमेदवार आहे। त्याच्यासमोर दुसरा कोणी उमेदवार उभाच राहू शकत नाही आणि उभा राहिला तर तो कमीत कमी 2.5 ते 3 लाख फरकाने पडेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।